Good morning, students. After a small gap, let's continue our discussion for chemical thermodynamics. In chemical thermodynamics, आतापर्यंत आपण काय शिकलो? आधी थर्मोडायनॅमिक्सचे इंट्रोडक्शन, ओके. नंतर थर्मोडायनॅमिक्सने युनिवर्सचे दोन पार्ट केले, सिस्टीम अँड सराउंडिंग्स. System and surroundings are separated by boundary, okay. Then there are various types of system like open system, closed system, isolated system, homogeneous system and heterogeneous system, okay. Then after that we discussed process, mechanism or operation by which system goes from one state to another state is called as process, okay. आता depending on the various condition there are various types of process like isothermal process, temperature constant, isobaric process, pressure constant, isochoric process, volume constant, adiabatic process, no exchange of heat between system and surroundings. नंतर reversible process carried in two ways and irreversible process which carried only in one direction, ओके. हे झाल्यानंतर आपण वर्क डनसाठी एक्सप्रेशन शिकलो दोन प्रकारचं. एक आहे प्रेशर अँड व्हॉल्यूम टाईप ऑफ वर्क. इक्वेशन काय आलं? डब्ल्यू इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. आणि दुसरं मॅक्झिमम वर्क डन व्हेन प्रोसेस इज आयसोथर्मल अँड रिव्हर्सिबल. ते इक्वेशन काय आलं आपलं? डब्ल्यू मॅक्स इक्वल टू मायनस 2.303 NRT log to the base 10 V2 by V1. किंवा प्रेशरच्या लँग्वेजमध्ये डब्ल्यू मॅक्स इक्वल टू मायनस 2.303 NRT log to the base 10 P1 upon P2, ओके. आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार त्याच्या पुढचा टॉपिक इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम. तिला युनिट डिनोट करतात, ओके. आधी आपण त्याची डेफिनेशन शिकू. इंटरनल एनर्जी म्हणजे काय? टोटल एनर्जी कॉन्स्टिट्यूटिंग पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी ऑफ मॉलिक्युल्स प्रेझेंट इन द सिस्टीम इज कॉल्ड ॲज इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम, ओके. आता फर्स्ट पॉईंट एक्सप्लेनेशनमध्ये त्याच्या इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम इज स्टेट फंक्शन अँड थर्मोडायनॅमिक फंक्शन, ओके. Then value of internal energy depends on state of the system, okay. डेल्टा यू म्हणजे काय? चेंज इन इंटरनल एनर्जी इक्वल टू काय लिहिले मी? U2 मायनस U1. U2 काय आहे? इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इन फायनल स्टेट मायनस U1 काय आहे? इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इन इनिशियल स्टेट. म्हणजे याच्यावरून तुम्ही काय बोलू शकता? इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम डिपेंड्स ओनली ऑन इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट ऑफ सिस्टीम, ओके. इथे मी लिहिलं आहे बघा. नेक्स्ट पॉईंट, इंटरनल एनर्जी ऑफ अ सिस्टीम इज अन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय? आपलं झालं आहे बघा ते एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह. एक्सटेन्सिव्ह म्हणजे काय? द प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम विच डिपेंड्स ऑन अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द सिस्टीम. आता मॅटर जेवढं सिस्टीममध्ये जास्त तेवढी इंटरनल एनर्जीची व्हॅल्यू जास्त. मॅटर जेवढं कमी तेवढी इंटरनल एनर्जीची व्हॅल्यू कमी. म्हणजेच आपली इंटरनल एनर्जी ही काय आहे? एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी ऑफ सिस्टीम, ओके. त्याचं जे युनिट असतं इट इज सेम ॲज दॅट ऑफ वर्क अँड हीट, ओके. नंतर टोटल इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. ॲक्च्युली इंटरनल एनर्जी म्हणजे काय? सिस्टीमची ऑल काइंड्स ऑफ एनर्जीज ऑफ मॉलिक्युल्स प्रेझेंट इन द सिस्टीम. त्याची काय करायची? ऑल्जेब्रिक सम करायची. आता मॉलिक्युल्सला दोनच एनर्जी असतात, एक पोटेन्शियल एनर्जी आणि दुसरी कायनेटिक एनर्जी. या दोन्ही एनर्जीची बेरीज केल्यानंतर जी काही तुम्हाला व्हॅल्यू मिळणार तीच काय असते? त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी. कळालं? इंटरनल एनर्जी म्हणजे काय आहे? सरळ सरळ ऑल्जेब्रिक सम ऑफ ऑल काइंड्स ऑफ एनर्जीज प्रेझेंट इन द सिस्टीम, ओके. त्याच्यानंतर आपण डिस्कस करणार
Statement for first law of thermodynamics. First law of thermodynamics is based on principle of conservation of energy, and it can be stated in various ways as follows. Statement number 1. Energy can neither be created nor destroyed but converted from one form into another form. Law of conservation of energy चं statement. Okay. Then second statement तुम्ही काय लिहिणार? When quantity of one form of energy disappears and equivalent quantity of other form of energy appears. म्हणजे ज्या वेळेला प्रोसेस होत असताना कुठल्या तरी एक फॉर्मची एनर्जी वापरली जाते म्हणजे ते डिसअपियर होते, तेव्हा त्याच्यापासनं तेवढ्याच अमाऊंटची दुसऱ्या फॉर्मची एनर्जी काय होते? अपियर होते. व्हेन क्वांटिटी ऑफ वन फॉर्म ऑफ एनर्जी डिसअपियर्स अँड इक्विव्हॅलंट क्वांटिटी ऑफ अदर फॉर्म ऑफ एनर्जी अपियर्स. क्लिअर? त्याच्यानंतर थर्ड स्टेटमेंट आहे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्ससाठी. Total mass and energy of isolated system remains constant. There may be interconversion of energy from one form to another. म्हणजे आयसोलेटेड सिस्टीमचं एनर्जी कॉन्झर्वेशन राहते, पण तिथे आयसोलेटेड सिस्टीम असल्यामुळे मास सुद्धा कसं असतं? कॉन्स्टंट असतं. दॅट मीन्स फॉर अन आयसोलेटेड सिस्टीम टोटल मास अँड एनर्जी ऑफ सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. फक्त काय होतं? देअर मे बी इंटर कन्व्हर्जन ऑफ एनर्जी. ओके. आणि लास्ट स्टेटमेंट टोटल एनर्जी ऑफ युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे युनिवर्सची टोटल एनर्जी काय असते? ऑलवेज कॉन्स्टंट असते. हे झालं थेओरेटिकल स्टेटमेंट्स फॉर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. स्टेट फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स जर आलं तर हे चारही स्टेटमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. ओके. त्याच्यानंतर आपण शिकू फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्ससाठी मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. ओके. डिड्यूस द मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. असं जर तुम्हासाठी क्वेश्चन आला तर हे ॲन्सर लिहायचं. ओके. सो फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आपण आता शिकलो. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स is based on principle of conservation of energy. Okay. आता consider करा. If Q is the heat absorbed by the system, W is work done on system by surroundings. Okay. हे झाल्यामुळे इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम समजा डेल्टा यू झाला आहे. म्हणजे डेल्टा यू काय आहे? increase in internal energy of system. Okay. Then internal energy of system equal to काय लिहिणार तुम्ही? heat absorbed by the system plus work done on the system. याला सिम्बॉलिक फॉर्म मध्ये डेल्टा यू इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. ओके. सो दिस इज द मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. काय आलं? डेल्टा यू इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. जिथे डेल्टा यू म्हणजे काय आहे? इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम. क्यू म्हणजे काय आहे? अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम. डब्ल्यू म्हणजे काय आहे? वर्क डन ऑन द सिस्टीम बाय सराउंडिंग्स. ओके. आता हा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं मॅथमॅटिकल इक्वेशन. प्रोसेसचे जे चार टाईप्स आपण शिकलो कुठले? आयसोथर्मल, आयसोबारिक, आयसोकोरिक अँड ॲडियाबॅटिक. त्यावेळेला हे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं मॅथमॅटिकल इक्वेशन काय बनतं ते आपण चर्चा करू. ओके. सो लेट्स हॅव अ डिस्कशन ऑन आयसोथर्मल प्रोसेस फर्स्ट. आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेस म्हणजे सांगा? द प्रोसेस विच इज कॅरिड आउट ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. दॅट मीन्स आयसोथर्मल प्रोसेसमध्ये टेम्परेचर काय असतं? कॉन्स्टंट असतं. आणि इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम डिपेंड्स ऑन टेम्परेचर. आता टेम्परेचर कॉन्स्टंट म्हणजे देअर इज नो चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम.
म्हणजे डेल्टा यूची व्हॅल्यू काय असणार त्या आयसोथर्मल प्रोसेसमध्ये 0. आता ते इक्वेशन लिहा. डेल्टा यू इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. देअरफॉर 0 इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. देअरफॉर क्यू इक्वल टू मायनस डब्ल्यू और W equal to minus Q. This is the mathematical equation for first law of thermodynamics when process is isothermal. Clear? Okay. त्याच्यानंतर सेकंड प्रोसेस कुठली शिकलो आपण? आयसोबारिक प्रोसेस. सांगा बरं आयसोबारिक प्रोसेसची डेफिनेशन. The process which is carried out at constant pressure is called as isobaric process, right? So here in isobaric process P is constant, पण at constant pressure system perform the work of expansion due to volume change. म्हणजे आपले इक्वेशन काय आलंय? W इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. ओके. आता इथे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्सचं मॅथमॅटिकल इक्वेशन काय लिहायचं आपण? डेल्टा यू इक्वल टू क्यू पी प्लस डब्ल्यू. जिथे क्यू पी म्हणजे काय रिप्रेझेंट करतं ते? हीट ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम ॲट कॉन्स्टंट प्रेशर. ओके. इथे क्यू पी म्हणजे काय? हीट ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम ॲट कॉन्स्टंट प्रेशर. आता इथे डब्ल्यूची व्हॅल्यू ठेवल्यानंतर इक्वेशन काय बनतं? डेल्टा यू इक्वल टू क्यू पी मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. देअरफॉर क्यू पी इक्वल टू डेल्टा यू प्लस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. ओके. म्हणजे याच्यावरून तुमच्या काय लक्षात येतं? वेन द प्रोसेस इज आयसोबारिक हीट ॲब्सॉर्ब बाय द सिस्टीम ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज इक्वल टू काय असतं? इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम अँड वर्क डन ऑन द सिस्टीम बाय सराउंडिंग्स. क्लिअर? आफ्टर दॅट नेक्स्ट प्रोसेस इज आयसोकोरिक प्रोसेस. Process which is carried out at constant volume is called as isocoric process. म्हणजे आयसोकोरिक प्रोसेसमध्ये काय? डेल्टा व्ही इक्वल टू 0 असतं. तिथे पण डब्ल्यू इक्वल टू वर्क डनचा फॉर्म्युला काय आपला? मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. देअरफॉर डब्ल्यू इक्वल टू 0. म्हणजे आयसोकोरिक प्रोसेसमध्ये वर्क डनची व्हॅल्यू काय असते? 0. आता आपलं मॅथमॅटिकल इक्वेशन काय आहे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्ससाठी? डेल्टा यू इक्वल टू क्यू. आता इथे व्ही लिहिले मी का? तर प्रोसेस इज कॅरिड आउट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. दॅट मीन्स सिस्टीम ॲब्सॉर्ब्स द हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम डिनोटेड बाय क्यू व्ही. ओके. डेल्टा यू इक्वल टू क्यू व्ही प्लस डब्ल्यू. पण डब्ल्यूची व्हॅल्यू काय आली? 0. मग तुमचं इक्वेशन काय बनतं? डेल्टा यू इक्वल टू क्यू व्ही. मग याच्यावरून तुम्ही काय सांगू शकता? In isocoric process, heat absorbed by the system at constant volume is equal to increase in internal energy of the system. Right? त्याच्यानंतर लास्ट प्रोसेस कुठली शिकलो आपण? ॲडियाबॅटिक प्रोसेस. सांगा बरं ॲडियाबॅटिक प्रोसेसची डेफिनेशन. द प्रोसेस इन विच no exchange of heat between system and surroundings. Okay. So system does not exchange heat with surroundings. म्हणजे Q ची व्हॅल्यू काय लिहिणार तुम्ही? 0. आता आपलं मॅथमॅटिकल इक्वेशन डेल्टा यू इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. ओके. आता याची व्हॅल्यू काय आहे? 0. म्हणजे डेल्टा यू इक्वल टू काय लिहिणार तुम्ही? डब्ल्यू म्हणजे वर्क डन ॲडियाबॅटिक. का? तर क्यूची व्हॅल्यू 0 घेतली. ती प्रोसेस कुठली आहे? ॲडियाबॅटिक. मग डब्ल्यूच्या खाली तुम्ही काय लिहायचं? ईडी. ओके. म्हणजे ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इज एक्झॅक्टली इक्वल टू वर्क डन ऑन द सिस्टीम बाय सराउंडिंग्स. क्लिअर? दॅट्स ऑल अबाउट द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स and its mathematical equation in various types of process. Clear?